सत्यनारायण देवता महाराजा हे सगळे बाळगोपाळ ग्रामस्थ इथले सुबळ राज्य जमून तुझ्याकडे दरवर्षी ह्या मार्गशीर्ष महिन्यात नमस्कार, मी संजोग. आम्ही सिंधुदुर्गकर या चॅनलवरती आपलं परत एकदा मनापासून स्वागत आहे. तर आपण थंबनेलमध्ये पाहिल्याचप्रमाणे मी हा व्हिडिओ आपल्या सुकळवाड बाजारपेठमध्ये होणाऱ्या मांडावरच्या पूजेनिमित्त केला आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला सार्वजनिक गाऱ्हाणे आपल्या इकडे कसे केले जाते, त्यानंतर आपल्या सत्यनारायणाची महापूजा जी आरती केली जाते ती कशा प्रकारे केली जाते ह्या गोष्टींचा संपूर्ण आढावा आपल्याला मिळेल आणि इतरही काही गोष्टी मी या व्हिडिओमध्ये दर्शवल्या आहेत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर नक्की लाईक करा. चॅनेल आवडला तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून की काय होईल, मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिलं मिळेल. तर सांगायची गोष्ट राहून गेली म्हणजे ह्या मांडावरच्या पूजेच्या निमित्त आपल्या बाजारपेठेमध्ये विविध कार्यक्रम राबवले जातात. तर त्या कार्यक्रमांमध्ये आपल्या खुल्या गटाच्या क्रिकेट स्पर्धांचा समावेश असतो. दुसरा होम मिनिस्टर स्पर्धा घेतल्या जातात. लहान मुलांचे विविध कार्यक्रम घेतले जातात. तर आणि इतर असे कार्यक्रम घेतले जातात. तर या सर्व कार्यक्रमांचे लाईव्ह आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. तर ते हे लाईव्ह सेक्शनमध्ये जाऊन आपण सर्व लाईव्ह चेकआउट करू शकता. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे आपल्या कार्यक्रमांमध्ये सत्कार समारंभ आणि बक्षीस वितरण कार्यक्रमही होतो. तर त्याही कार्यक्रमाचा लाईव्ह स्ट्रीमिंग आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तर हे सर्व लाईव्ह आपण माझ्या चॅनलवरती लाईव्ह सेक्शनला जाऊन पाहू शकता. खूप मस्त झाले यावर्षीचे कार्यक्रम आणि याच लाईव्ह प्रक्षेपणाबद्दल मला आपल्या सत्कार समारंभामध्ये गौरविण्यात आलं. मागील 7 दिवस आम्ही सिंधुदुर्ग या युट्यूब चॅनलचे मालक कुमार संजोग कुंड यांनी अहोरात्र मेहनत घेऊन या सर्व कार्यक्रमांचं थेट प्रक्षेपण युट्यूबच्या माध्यमातून केलं. त्याबद्दल आम्ही त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान करत आहोत. मी त्यांना विनंती करतो की आपण आपल्या या ठिकाणी सन्मान स्वीकारायचा आहे. त्याचा सन्मान करतील मंडळाचे धनाविषयी कार्यकर्ते तर याच सन्मानाबद्दल आपण म्हणजे सबस्क्रायबर्सचा खूप मोठा वाटा आहे. तर सर्वात पहिलं आपल्या सबस्क्रायबरांचा मी आभार व्यक्त करतो आणि आपल्या मंडळाचा देखील आभार व्यक्त करतो. धन्यवाद. तर चला हा आपला पूजेनिमित्तचा व्हिडिओ सर्वात पहिला सुरू करू. बाबा देव महाराजा स्वामी समर्था चढतू इथला ब्राह्मण देव आणि लपू सहित सत्यनारायण देवता महाराजा हे सगळे बाळगोपाळ ग्रामस्थ इथले सुबळ राज्य जमून तुझ्याकडे दरवर्षी ह्या मार्गशीर्ष महिन्यात सत्यनारायणाचं व्रत करून तुझी सेवा करतात. त्या प्रमाणात या सेवा करायला सुरुवात करतो आहोत. त्यावेळी तुला जर सगळा देवा मिळून नारळ ठेवून प्रार्थना करतो की ह्या पूजेच्या कार्यात या व्रताच्या कार्यात कोणत्याही तऱ्हेचे अडथळे किंवा अडचणी न येता व्यवस्थित रीतीने पार पाडून घ्या. आणि तुम्ही सगळ्या देवता इथे ह्या कार्यात उपस्थित राहून हे सत्यनारायणाचं पूजेचं काम जे आहे ते निर्विघ्नपणे सफल करून घ्या आणि बरं ते करून सगळ्यांनी करून घ्या. सर्वे देव नमस्कार देव काम देव नमो नमः.
तर आता आपण पाहिल्याप्रमाणे पूजा संपन्न झालेली आहे. तर आता थोड्याच वेळात महाआरतीलाही सुरुवात होईल. सत्यनारायण देवता तर हे शुक्रवारचे सगळे ग्रामस्थ मिळून यावेळी ह्या दरवर्षी सत्यनारायणाचं व्रत करून तिची सेवा करतात. त्याप्रमाणे ही सगळ्या ग्रामस्थांनी मिळून शुक्रवार बाजारपेठेच्या केलेली आहे. मान्य करून हे सर्व प्रकार कल्याण करून बरं करून येऊन दे. यांच्या संपूर्ण कुटुंबात जे काही क्लेश असतील त्या अत्याचारापासून दूर कर, कल्याण कर, निवारण कर, सगळ्यांचं संरक्षण कर. इथपासून मुंबईपर्यंत कर्नाटक जिथे ह्या संपूर्ण कुटुंबातील मंडळी राहतात, पोटा पाण्यासाठी, नोकरी धंद्यासाठी, शिक्षण देण्यासाठी किंवा अन्य धंदा उद्योगासाठी राहतात आणि तिथे तुझं नाव घेऊन आपला जीवनक्रम चालवतात. त्यावेळी त्यांचंही सगळ्याच बाजूनी चांगल्या तऱ्हेने संरक्षण करून बऱ्याच एकर इथे स्थानिक लोक आहेत त्यांनी यथामत्या यथाशक्ती घडी वापरी ही जे काही सेवा केलेली आहे ती मान्य करून घे. ह्यात काही चूक अपराध झाले असतील कोणाकडून कळत नकळत सांगण्यात बोलण्यात वागण्यात त्याचे माफ कर. कोणाचं खोटं वापरणं करणं कर्तव्याचा का असतील तर ती बाजू ठेव. ह्यांच्या धंद्या रोजगारात चांगल्या प्रयत्न यश म्हणून जे केलेली सेवा आहे ती मान्य करून घे आणि बरं ते करून सेवा
तर बघितला मंडळी, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा व्हिडिओला, आणि चॅनल जर आवडतोय चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून की काय होईल, मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिलं मिळेल आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठेही मिस करणार नाही. तर माझा आवाजही बदलला, तर ह्या 4-5 दिवसांच्या कार्यक्रमांमध्ये अगदी एक्झॉस्ट व्हायला झालाय, तर माझा आवाजही एकदम चेंज झालेला आहे. तर भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांचा धन्यवाद.